सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः। जय माता दी। नमस्कार। धनश्रीज रेसिपी अँड व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। तर आज आपण श्री महालक्ष्मी अष्टकाची जी कथा आहे त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत। तर महालक्ष्मी अष्टक हे खूप प्रभावशाली असं स्तोत्र आहे आणि नवरात्रीत जर तुम्ही याचा पाठ केला किंवा याची तुम्ही जास्तीची आवर्तनं केली, तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही आवर्तनं करू शकतात। तर याचे 21, 51, 108, 1008 या पद्धतीनेही तुम्ही लक्ष्मी अष्टकाची आवर्तनं नक्कीच करू शकता। हे स्तोत्र अत्यंत प्रभावी असून सर्व संकटांपासून रक्षण होत असतं। त्याचबरोबर महालक्ष्मी मातेची आपल्यावर अखंड कृपा राहत असते। त्याचबरोबर आपल्या घरात सुख, शांती, संपत्ती, समृद्धी आणि महालक्ष्मी मातेची सर्व कलांनी महालक्ष्मी माता आपल्या वास्तूमध्ये प्रकाशित राहत असते। आणि म्हणून ही सेवा जर तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच करू शकतात, कारण महालक्ष्मी अष्टक हे अतिशय लहान असं स्तोत्र आहे, पण हे खूप दिव्य असं स्तोत्र आहे। ज्यांना जास्तीचा वेळ नसेल तर त्यांनी ह्या स्तोत्राचं देखील पठण जास्ती वेळा करून मातेच्या चरणी सेवा नक्कीच अर्पण करू शकतात। तर महालक्ष्मी अष्टकाची जी कथा आहे तर त्याविषयी आपण आता माहिती घेऊया। आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण पहा। एकदा श्री दुर्वास महर्षी देवलोकात निघाले होते। महर्षी दुर्वास अत्यंत कोपिष्ट होते। ते देवलोकात महाविष्णूंच्या दर्शनासाठी पोहोचले। आपला भक्त आल्याचे पाहून श्री विष्णूंना अत्यानंद झाला व आनंदाने त्यांनी स्वतःच्या गळ्यातील वैजयंती माला महर्षी दुर्वासांच्या गळ्यात घातली। महालक्ष्मींना आश्चर्य वाटले। साक्षात विष्णू माझे पती मला कधीही ती वैजयंती माला दिली नाही आणि आज महर्षी दुर्वासांना दिली। दर्शन घेऊन महर्षी दुर्वास परतीच्या प्रवासाला लागले। महर्षी दुर्वास हे महातपस्वी व साक्षात भगवान शिवशंकरच असल्याने ते पूर्णपणे विरक्त वृत्तीचे होते। त्यांनी ती माळ कोणाला तरी देण्याचे ठरवले। वाटेत त्यांना देवराज इंद्र देवलोकी महाविष्णूंच्या दर्शनाला जात असलेले आढळले। त्यांनी स्वतःच्या गळ्यातील ती वैजयंती माला इंद्रदेवांना दिली व ते निघून गेले। इंद्रदेवांनी विचार केला की अगोदरच आपल्या खजिन्यात इतक्या किमती माळा धूळ खात पडल्या आहेत आणि त्यात हिची भर कशाला, असा विचार करून त्यांनी ती माळ आपल्या ऐरावताच्या गळ्यात घातली। हे सर्व महालक्ष्मी माता पाहत होत्या आणि आपल्या पतीच्या गळ्यातील वैजयंती माला इंद्रदेवांनी ऐरावताच्या गळ्यात घातली हे पाहून महालक्ष्मी इंद्रदेवांवर प्रचंड संतापल्या व त्यांनी रागाने तोंड फिरवले। कारण पतीचा अपमान पत्नीला कधीही सहन होत नाही आणि साक्षात महालक्ष्मीच रागवल्यामुळे इंद्रदेवांचे सारे वैभव एका क्षणात नाहीसं झालं। इंद्र घाबरले तर ते श्री विष्णूंकडे क्षमा याचना करू लागले आणि विष्णू म्हणाले की तू महालक्ष्मीची क्षमा माग। तेव्हा इंद्र म्हणाले की मला देवींची भीती वाटते। तेव्हा भगवान महाविष्णू म्हणाले, सिंहिणीच्या पिलांना सिंहिणीची भीती कधीच वाटत नाही। मुलाने खोडसाळपणे केला तरीही आई रागवणे साहजिकच आहे, पण माफी मागणे हा त्यावरील अत्यंत चांगला आणि सोपा उपाय आहे। तर माफी मागतेवेळी जर मुलाने आईच्या गळ्याला लढिवाळपणे जरी मिठी मारली तरी देखील आई त्याचे हात झटकून टाकेल। आईच्या कमरेला मिठी घातली तरीही आईचा राग फारसा शांत होणार नाही। पण जर कोणत्याही मुलाने आईची क्षमा मागितली आणि आईचे पाय धरले तर त्यावेळेला आपली आई आपल्याला नक्कीच क्षमा करत असते आणि ही तर आदिशक्ती आदिमाया जगत जननी पूर्ण विश्वाची जननी आहे, तर ती तुम्हाला नक्कीच क्षमा करेल। म्हणून तुम्ही मातेची क्षमा मागा। आणि त्याप्रमाणे इंद्रदेवांनी माता महालक्ष्मी मातेंच्या चरणांना घट्ट मिठी मारली आणि नतमस्तक झाले। त्याच क्षणी जगज्जननी जगदंबा महालक्ष्मी मातेंच्या डोळ्यातून अश्रू ओघळले। कारण कितीही झालं तरी ती आपली जगज्जननी, आपली आदिशक्ती आदिमाया आपली माता आहे आणि त्यावेळी माता महालक्ष्मी यांनी इंद्रदेवांना क्षमा केली आणि महालक्ष्मी मातेंचे अश्रू ओघळलेले तर त्याचे 2 थेंब हे इंद्रदेवांच्या मस्तकी पडले आणि त्यावेळेला
इंद्रदेवांना महालक्ष्मी मातेंचं जे लक्ष्मी अष्टक आहे तर ते स्फुरलेलं आणि त्यावेळेला त्यांनी श्री महालक्ष्मी अष्टक हे अत्यंत प्रभावी असं स्तोत्र त्यांच्याकडून ते लिहिलं गेलं आणि हे अत्यंत दिव्य असं स्तोत्र आहे आणि भक्तांवरील सर्व प्रकारची संकटे दूर करून संकटांचा सर्वनाश करण्याची शक्ती या स्तोत्रात आहे। त्याचबरोबर हे स्तोत्र अगदी अनन्य भावाने जे कोणी याची आवर्तन करतात, पठन करत असतात तर आई जगदंबा महालक्ष्मी माता त्यांच्यावर सदैव प्रसन्न राहते। त्याचबरोबर त्यांना सुख, शांती, संपत्ती, समृद्धी मिळत असते आणि सदैव त्यांची भरभराट होत असते। असं हे दिव्य असं स्तोत्र आहे। तर याचं पठण तुम्ही नवरात्रीत देखील करू शकतात। रोज केलं तर अतिउत्तम, पण नवरात्रीमध्ये जर याची सेवा केली तर हे स्तोत्र तुम्ही सिद्ध देखील करू शकतात। याची जास्तीची आवर्तनं करायची आहेत। तर अशा पद्धतीने हे महालक्ष्मी अष्टकाची माहिती आहे। तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा। तुम्ही सर्वांनी अगदी वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद। जय महालक्ष्मी मात की जय।